उपासमारीची वेळ आलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं आर्थिक पॅकेज तयार करावं आणि महाराष्ट्रातल्या लोककलावंतांना, वाघामोडी लोककलावंतांना दिलासा द्यावा, त्यासाठी म्हणून आज या ठिकाणी जिल्हा कलेक्टर कचेरीवरती आम्ही निवेदन घेऊन आलो आहोत. आज ऑनलाईन शिक्षण चालू आहे, त्यामुळं आमच्या मुलाबाळांच्या हातामध्ये स्मार्टफोन नसल्यामुळं आज आमची मुलं बाळं शिक्षणापासून वंचित आहेत. आणि सरकार सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत म्हणतं की सर्वांनी शिकलं पाहिजे, घराघरातला माणूस शिकला पाहिजे, शिकून शहाणा झाला पाहिजे, मोठं झाला पाहिजे, लावून उपयोग दिला पाहिजे, आर्थिक स्थैर्य मिळवलं पाहिजे, अशा प्रकारे शासन म्हणतं. परंतु आज ऑनलाईन शिक्षण असल्यामुळं त्या शिक्षणापासून सुद्धा आमची मुलं वंचित आहेत आणि म्हणून शासनाच्या माध्यमातून आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाची पूर्णपणे सोय मोफत केली पाहिजे अशा प्रकारचं निवेदन घेऊन या ठिकाणी आलो आहोत. वेगवेगळ्या प्रकारची विकास महामंडळं आहेत महाराष्ट्रात, परंतु लोककलावंतांच्या विकासासाठी विकास महामंडळ महाराष्ट्र राज्यामध्ये नाही आहे आणि म्हणून आमची ही अतिशय महत्त्वाची मागणी आहे की लोककलावंत विकास महामंडळाची स्थापना करावी आणि महाराष्ट्रातल्या तमाम लोककलावंतांचा विकास त्या लोककलावंत विकास महामंडळाच्या माध्यमातून करावा अशा प्रकारची आमची या ठिकाणी मागणी आहे. वाघामोडी ही एक लोककला आहे, अनादि काळापासून चालत आलेली लोककला, परंतु या लोककलेची शासनाच्या दरबारामध्ये नोंदच नाही आणि म्हणून ही नोंद महाराष्ट्र सरकारनं घ्यावी करावी ही सुद्धा मागणी या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहोत. सामाजिक अंतर ठेवून आता नवरात्र उत्सव येतो आहे, गेली 5 महिने आमच्या हाताला काम नाही, सामाजिक अंतर ठेवून आम्हाला या ठिकाणी कुलधर्म कुलाचार करण्यासाठी परवानगी द्यावी अशा प्रकारची सुद्धा मागणी आहे. आज मला सांगा, आम्ही शोभायात्रेने येत असताना पोलीस लोकांनी आम्हाला अडवलं, पोलीस लोकांनी म्हणजे पुढे जायचं नाही. महाराष्ट्रामध्ये इतर समाजाचे जे मोर्चे निघतात त्या मोर्चामध्ये आमच्या वाघामोडी लोककलावंत ते मोर्चा यशस्वी व्हावा म्हणून त्या ठिकाणी आपलं मर्दानी वाद्य वाजवतात, संबळ वाजवतात, धिमडी वाजवतात आणि आमच्या हातामध्ये असतानासुद्धा आज आम्हाला वाजवू दिलं नाही आणि आम्ही आमच्या हातामध्ये असतानासुद्धा ते वाजवलंसुद्धा नाही आणि म्हणून आमची सरकारला कळकळीची विनंती आहे की आमच्या कलाकारांच्यावरती जो अन्याय अत्याचार होतो आहे आणि न्याय हक्काचं माप जे आहे ते न्याय हक्काचं माप या ठिकाणी आमच्या नको नको माहिती मला मी आवाज दिला तुम्हाला 6 लोकांनी आमच्या आत्महत्या केली लोककलावंत कार्ड म्हणून आवाज दिला मी तुम्हाला सरकारनं दखल घ्यावी सरकार दरबारी निवेदन पोहोचावं आणि म्हणून या ठिकाणी निवेदन घेऊन आलेलो आहोत. धन्यवाद. आज सर्व वाघामोडी गोंधळी भराडी जेवढे बी लोककलावंत आहेत आज उपासमारीने मारायला लागले. सरकार केव्हा लागले कलेक्टर ऑफिसला सरांसोबत सरकार मायबापाला आमचा आवाज येतोय का नाही येतो फक्त करमणुकी करता आमचा आवाज कलावंतांचा सरकार दरबारी पोहोचतोय. प्रत्येक कामामध्ये कलाकाराचा वापर केला जातोय, प्रत्येक कामामध्ये कलाकार हा सरकारला लागतोय. मग आज सरकार काय झोपलेत का सरकारला कळत नाही आहे का कलाकार उपाशी मरतोय. मग आज जशा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या पॅकेज जाहीर केलं आता कलावंतांची
यावं. आज किती दिवस झालं, आज साधं आमचं गरीब कलावंतांचं निवेदन सरकारपर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणजे किती मोठी खंत आहे आमची. आज आम्ही सगळ्या गोष्टींचं सोशल डिस्टन्स पाळून, आम्ही तोंडाला मास्क लावून, आम्ही प्रत्येक गोष्टीचं पालन करून आज आम्ही कलेक्टर ऑफिसपर्यंत आलेलो आहे. आमचं एक छोटंसं निवेदन घेऊन आलेलो आहे, तरी सुद्धा आम्हाला तिथपर्यंत पोहोचू देत नाही आहे. म्हणजे सरकार मायबापाने असा विचार केला आहे का की हातपाय खोडून मेला पाहिजे कलाकार, तेव्हा सरकार आमच्याकडे लक्ष देणार आहे. अहो जित्त्यापणे तुम्ही माणसाला बघा, कलावंत आज हे घर आहे. थांब की बंडारा निकी.